युग भस्म अंबर रुद्रमाला वैराग्य छाया भोग मोक्ष का भेद दिखाया नाथ पंथ के दादा काया पलटे सत्य शुभ अलख निरंजन आदेश संदेश रडू नको बेवड्या तुला 90 पाहिजे तो रडू नको बेवड्या पाहिजे याला म्हणतात एकदम त्याची हवा बाकी संधी घरी जावा माझे गाणे ऐकून लागला Don't give up. Get money, stay pretty. Here's the number. Get money, stay pretty. Get money, stay pretty. Get money, stay pretty, handle your business, enjoy life, stay sexy, and don't give a fuck. PB Remix.
कार्यकर्त्याला विनंती खाली उतरायचंय. सर्व कार्यकर्त्याला विनंती खाली उतरायचं. साऊंड चालू होणार नाही. खाली उतरा. स्टेज हालतोय, साऊंड पूर्ण पडेल खाली. कार्यकर्त्याला विनंती खाली यायचंय. पटकन खाली या. कार्यकर्त्याला विनंती सहकार्य करायचंय. सर्व कार्यकर्त्यांना विनंती प्लीज. साऊंड चालू होणार नाही. सर्वांनी सहकार्य करायचं.
बरसों से म्यान में रखी हुई तलवार में भले ही जंग लग जाए, लेकिन अगर उस तलवार का वार शिकार पर पड़ जाए तो वो काट डालती है। इतने बरसों में तुम हमको नहीं ना पहचाने। I am a very very bad man. If you are bad, I am your bad.
सांगितो मी पिल्लू मागाच हाय रे पिल्लू मागा